Welcome students. In this video, we learn properties of air and properties of water. First, we see scattering of light. Air is a mixture of very fine particles of some gases, dust, smoke and moisture. बघा, व्हेरी फाईन म्हणजे अतिसूक्ष्म. हवा हे अतिसूक्ष्म कणांचं मिश्रण आहे. यामध्ये धूळ, धूर, बाष्प यासारख्या अतिसूक्ष्म कणांचा समावेश होतो. When rays of light fall on these minute particles, the particles spread the light in all direction. बघा, जेव्हा प्रकाश या सूक्ष्म कणांवर पडतो तेव्हा ते प्रकाशाला सर्व दिशेने विखुरतात. This natural phenomenon is called scattering of light. ही जी नैसर्गिक घटना आहे यालाच प्रकाशाचे विकिरण असे म्हणतात. Then we see temperature regulation. Temperature regulation means तापमान नियंत्रण. The earth receives energy from the sun. तुम्हाला माहिती आहे पृथ्वीला सूर्याकडून ऊर्जा मिळते. This energy is reflected by the earth in the form of heat. Reflected म्हणजे परावर्तित करणे. ही ऊर्जा पृथ्वीकडून परावर्तित केली जाते. The constituents of the air surrounding the earth such as water vapor, carbon dioxide absorb a part of this heat and give it to the other constituent of air. बघा, पृथ्वीभोवती असलेल्या हवेमधील बाष्प, कार्बन डायऑक्साईड यासारखे घटक या उष्णतेचा काही भाग शोषून घेतात व तो इतर घटकांना देतात. As a result, the earth's surface remains warm and thereby becomes suitable for the living world on the earth. त्यामुळं काय होतं, पृथ्वीचा पृष्ठभाग उबदार राहतो आणि पृथ्वीवरील जीवसृष्टीला अनुकूल होतो. If there were no air on the earth, the average temperature of the earth's surface would have been very low. बघा, पृथ्वीवर हवाच नसती तर पृथ्वीच्या पृष्ठभागाचे सरासरी तापमान खूपच कमी झाले असते. Then we see transmission of sound. Transmission means प्रसारण, ध्वनीचं प्रसारण. Transmission of sound. All the sounds that we hear reach us through the surrounding air. बघा, आपण जे काही आपल्या सभोवतीचे आवाज ऐकतो ते आपल्यापर्यंत हवेच्या माध्यमातून पोचलेले असतात. The density of air also changes due to the change in its temperature. तापमानातील बदलामुळे हवेची घनता सुद्धा बदलते. In winter, the density of air increases. बघा, थंडीमध्ये हवेची घनता वाढते. We can hear the whistle of a distant train clearly early in the morning in the winter. बघा, हिवाळ्यामध्ये आगगाडीच्या शिट्टीचा आवाज आपल्याला अगदी दूरवरूनही स्पष्टपणे ऐकू येतो. एअर इज ए युजफुल ॲज ए मीडियम फॉर द ट्रान्समिशन ऑफ साऊंड. ध्वनीचे प्रसारण होण्यासाठी हवेचा माध्यम म्हणून उपयोग होतो. दॅन वी सी प्रॉपर्टीज ऑफ वॉटर. आता आपण पाण्याचे गुणधर्म अभ्यासणार आहोत. वॉटर ऑकर्स इन लिक्विड स्टेट अंडर ऑर्डिनरी कंडिशन. बघा, सामान्य तापमानाला पाणी हे द्रवरूप अवस्थेमध्ये आढळते. वॉटर इज ए फ्लुइड सबस्टन्स. फ्लुइड प्रवाही. पाणी हा प्रवाही पदार्थ आहे म्हणजे तो वाहतो, उताराच्या दिशेने वाहतो. वॉटर डज नॉट हॅव इट्स ओन शेप बट हॅज ए व्हॉल्यूम. पाण्याला स्वतःचा आकार नाही पण त्याला आकारमान आहे. इट कॅन पास थ्रू स्मॉल होल्स ऑर सीप थ्रू व्हेरी स्मॉल गॅप्स ऑर क्रॅक्स. बघा,
सूक्ष्म छिद्रामधून अतिसूक्ष्म फटीतून सुद्धा पाणी पार होते किंवा जिरपते. सीप म्हणजे जिरपणे. When water freezes to form ice, it expands and its volume increases. बघा, जेव्हा पाण्याचे बर्फात रूपांतर होते तेव्हा ते प्रसरण पावते व त्याच्या आकारमानामध्ये वाढ होते. आईस इज लाइटर दॅन वॉटर. म्हणजे बर्फ हा पाण्यापेक्षा हलका असतो. वेन वॉटर फ्रीजेस टू फॉर्म आईस, इट बिकम्स लाइटर दॅन द ओरिजिनल लिक्विड. जेव्हा पाणी गोठून त्याचा घनरूप बर्फ तयार होतो तेव्हा मूळच्या द्रव रूपापेक्षा तो हलका होतो. वेन वॉटर फ्रीजेस, दॅट इज वेन इट ट्रान्सफॉर्म्स इनटू द सॉलिड स्टेट, इट्स व्हॅल्यूम इन्क्रीजेस. बघा, ज्यावेळेला पाणी गोठते तेव्हा त्याचे स्थायूमध्ये रूपांतर होते आणि हे रूपांतर होत असताना त्याच्या आकारमानामध्ये वाढ होते व त्याची घनता कमी होते. देअरफॉर द डेन्सिटी ऑफ आईस इज लेस दॅन दॅट ऑफ वॉटर. म्हणूनच बर्फाची घनता ही पाण्यापेक्षा कमी असते. दॅट इज वाय द आईस फ्लोट्स ऑन वॉटर. आणि म्हणूनच बर्फाचे खडे पाण्यावर तरंगतात. डेन्सिटी ऑफ वॉटर. द इंटर रिलेशन बिटवीन द व्हॉल्यूम अँड मास ऑफ द सबस्टन्स means density. The space occupied by substance is its volume. बघा, जागा एखाद्या वस्तूने व्यापलेली जागा म्हणजे तिचे आकारमान आणि the store of matter in a substance is its mass. आणि पदार्थातील द्रव्य संचय म्हणजे त्या पदार्थाचे वस्तुमान. डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॅल्यूम. घनता म्हणजे काय? घनता कशी काढता येते? घनता बरोबर वस्तुमान भागिले आकारमान. मास इज मेजर्ड इन ग्रॅम अँड व्हॅल्यूम इन क्युबिक सेंटीमीटर. हेन्स डेन्सिटी इज इक्वल टू ग्रॅम पर क्युबिक सेंटीमीटर. हेन्स ग्रॅम cc is the unit of density. If the mass of 1 liter of water is 1 kilogram, then the density of water in centimeter is 1 gram per cubic centimeter. Anomalous behavior of water. If the temperature of the water is lowered below 4 degrees Celsius, its density decreases and volume increases. It means that water expands when the temperature falls below 4 degrees Celsius. This is called the anomalous behavior of water. Anomalous behavior of water म्हणजेच पाण्याचे असंगत आचरण. The density of water is peculiar. पाण्याची घनता ही वैशिष्ट्यपूर्ण आहे. 4 अंश सेल्सिअस तापमानाला पाण्याची घनता सर्वात जास्त असते. पण 4 अंश सेल्सिअसच्या पाण्याचे तापमान कमी झाल्यास त्याची घनता कमी होते आणि आकारमान वाढते. म्हणजे 4 अंश सेल्सिअसच्या खाली तापमान गेल्यावर पाणी प्रसरण पावते. यालाच पाण्याचे असंगत वर्तन असे म्हणतात. ट्राय धिस एक्सपेरिमेंट. Take 2 big glasses of water, add 4 to 5 tablespoons of salt to the water in one glass and dissolve it completely. Now place a potato in the water in the second glass and potato will sink. बघा, 2 ग्लास घ्यायचेत पाण्याने भरलेले. एका ग्लासमध्ये 4 ते 5 चमचे मीठ टाकायचे आणि ते पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळवायचं आहे. एक बटाटा मीठ न विरघळलेल्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. टेक आउट द पोटॅटो फ्रॉम दॅट ग्लास अँड पुट इट इन द सॉल्ट वॉटर अँड ऑब्झर्व. द डेन्सिटी ऑफ वॉटर इन दॅट ग्लास इज ग्रेटर ड्यू टू द डिझॉल्व सॉल्ट. बघा, मीठ विरघळलेल्या पाण्याची घनता ही जास्त असते. द पोटॅटो फ्लोट्स इन दॅट वॉटर बिकॉज ऑफ द इन्क्रीज्ड डेन्सिटी. आणि मिठाच्या पाण्यामध्ये बटाटा तरंगतो कारण त्याची घनता
ही मिठामुळे जास्त झालेली असते. When the salt dissolve in water, its particles spread in water. Slowly they become smaller and smaller. बघा, जेव्हा पाण्यामध्ये मीठ विरघळते तेव्हा त्याचे कण हळूहळू बारीक होत जातात आणि नंतर दिसेनासे होतात. अल्टिमेटली दे बिकम सो स्मॉल दॅट दे कॅनॉट बी सीन. दॅट इज दे मिक्स कम्प्लिटली विथ वॉटर. दिस इज व्हॉट इज कॉल्ड डिझॉल्विंग. बघा, ते मिठाचे कण इतके बारीक होत जातात की ते पुन्हा पाण्यामध्ये दिसेनासे होतात. यालाच विरघळणे असे म्हणतात. सोल्यूट म्हणजे काय? द्राव्य. द सबस्टन्स दॅट डिझॉल्व्ह, जो पदार्थ विरघळतो त्याला काय म्हणायचं आहे? द्राव्य. द सबस्टन्स दॅट डिझॉल्व्ह इज कॉल्ड सोल्यूट. सॉल्ट इज ए सोल्यूट. सॉल्वंट म्हणजे द्रावक. The substance in which the solid dissolve is called solvent. ज्या पदार्थात द्राव्य विरघळतो त्याला द्रावक असे म्हटले जाते. वॉटर इज ए सॉल्वंट. दॅन सोल्युशन वी गेट व्हेन द सॉलिड डिझॉल्व्स इन द सॉल्वंट. जेव्हा द्राव्य द्रावकात संपूर्णपणे मिसळते तेव्हा द्रावण तयार होते, म्हणजे सोल्युशन तयार होते.